पुरतील आहे ती. बाकी सगळे बोरगे तिकडे जमले असतात. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर. आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत असा. तर कुणकेश्वरची यात्रा झाली. कुणकेश्वरच्या यात्रेनंतर माका इकडे येऊन एक 7-10 दिवस झाले, पण मी ब्लॉग बनवू नाही. आणि आता मी घराकडे झोपलेलो आहे आणि माका मित्रांनी फोन लावल्याने बोलतात खाली हे आंब्याचं लोणचं करू, जसं आंबे पाडूक जाऊया. तर आंबे पाडूक काही लांब नाही, इकडेच आमच्या जवळच. तर माका फोन लावल्याने तर आता बघूया. असंच पुढे ते बघा जमले होत, इले मी खाली आंबे पाडतात सगळ्यात. तर मग ही व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, आवडत तुमका. कारण का लहानपणीचे दिवस आपल्याक आठवतील. कारण काय ते मीठ मसालो किंवा साखर घालून तेल घालून असं आपण लोणचं बनवत आहोत, मिठासोबत लोणचं खातो. तर ती व्हिडिओ तुमका बघू भेटात. तर आता मी इले असं पुन्हा एकदा बघा, सगळे असं त्यांच्यासोबत तुमची ओळख करून देत आहे. आणि मरलो वरती गेलो असा आंबे काढूक. खयच्या भरल्या आज नको भरल्या. हा होय होय हवे तुमका. तर हो तेजस, सिद्धांत कांबळे, गौरव कदम आपल्या देवगड तालुक्यातलोच असा, पण तो हेच राहता. आणि हे काय तुमका माहिती असत, हेमंत कांबळे. बघा कोरले पकडूक जो होतो भूषण इंदळकर, तो आंबे खाऊ आंबे कलमाचे गावठी आंबे यावा. तर ह्या आंब्याचा आज आमका लोणचा करूचा असा ना रे. लोणचं तर साखर मीठ भरलो काही दिसत नाही. भरलो खाया वरती इकडे हई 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 आहे ना, दिसलं म्हणून तो बघ. झूम कर मोबाईल, झूम कर. भरल्या पाडवा रे लवकर. जिता रे. हा दिसलो आता दिसलो. ते माकड कल्लू असा आणि तो कर्नाटकचा असा. हा कर्नाटकातून मागवला काही ना कर्नाटक. घेऊन गेलेला 7-8 डोंगर पार केल्यानं डायरेक्ट घेतलो चांगली. तर नुकताच गल्याचं आगमन झालेलं असं आमच्या गँगमध्ये. गल्या काय तोंड धुतलं, नाश्ता विष्टा केलं ना काय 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 घरात तोंड रावला बडबडतं काय. अरे तोंड धुतलं काय, फ्रेश झालं काय. नाश्ता पाणी केलं, चाय बी काय पिऊ ना. आता डायरेक्ट लोणचं खाऊ घे तू. काटीन पाडदा खयत तुका ते दिसायचे नाही, पण ते थय होते, त्या द्यायक्यात दिसले. ओके दिसले 3 असते ना. 3 होते. काटीन पाडदा 3 नाही 4 भरल्या. एक परत आंबो टाकताना ना सांगून टाक. दिसतात. ए काटीन आंबे भेटले पाडूक तिकडे असतले ते बघ. इकडे ना होळी खेळून या होळी खेळली. आणि तुमका सांगायचं राहिला की आज होळी खरा असा, त्यामुळे होळी सण आता साजरा करतात बाकीचे. म्हणजे आमच्या सिद्धार्थनगरमध्ये भरपूर लोक राहावा केली असत, म्हणजे कर्नाटकचे असत किंवा तिकडेच आहेत, म्हणजे विजापूर कर्नाटक, बेळगावची अशी ती लोक असत राहूक. तर त्यांची होळीचा सण असतात, तो ते मग होळीचा सण साजरा करतात. आता बघूया ती जर आपल्याला दुपारी दाखवूक भेटली तर दाखवूक भेटा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आमची सिद्धार्थनगरची टीम वागद्यात क्रिकेट स्पर्धा चालू होती, तिकडे सेमीफायनलला गेली असा टीम. तर दुपारी आम्ही जाऊची असा, बघूया तिकडचं जर ब्लॉग माका करूक भेटलो तर मी करीन, नाहीतर मग काय ह्या ब्लॉगवरती चालू राहा. काय रे झाले आंबे वाढून. चला ए जा पुढे जा. आंबे वरनं आपटले म्हणून फुटलेले आंबे ते, बाकी खराब नाहीत काय नाहीत. आता आम्ही लोणचा करताला शेवटी काय कापूचे आमचे आंबे.
अजून किशात आंब्याचा मालक मी होय मी ताता इंचू भरल्या कसा वाटतं वरती जाऊन एकदम कडक वाटतं पहिली गोष्ट म्हणजे आता मीठ मसालो कोण आणणार सिद्धांत कोण आणताला मरलो हे आमचे अनिकेतचे पप्पा अनिकेत कांबळे तुमका माहीत असतात जो आपण सावडावरचा व्हिडिओ बनवला होता धबधब्यावरती तेव्हा जो अनिकेत होतो तर त्या अनिकेतचे पप्पा असं ते हात दाखवा हो. कोण नाही हा तर आता आपल्याला जायचं असा भूषणच्या घराकडे म्हणजे आमच्या घरात त्याच्या तिकडेच कोण चढलो सांग झाडावर तर मागाशी दाखवलंय मरलो कोण तूच मरलो हे बाहेरच बस काय त्याचा लिहिलेला फोन मध्ये असताना कोणत्या कोणत्या मोबाईलात बाईच्या मोबाईलला म्हणते पण ते नाही म्हणता तो बघ कसं झालो तो चुकलो चापा तो रॉकी गमच्या बरा नाही हा. तू बघा तिकडे पण मळ्यात ते पोरगे होळीचं सण चालू आणि इकडे काय इकडे पण काहीतरी जंगात चालू हे का? तर होळीचं सण लय जोरात साजरं केलं ना पाणी पाणी हो गया पाणी घे टमाट्याचं पाणी टमाट्याचं पाणी लाल पाणी लावते चल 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 टमाट्याचं पाणी लाल लाल मग कट्टा हे जवळजवळ 2-3 किलोचे आंबे असतील होय ना तर आता मीठ मसाला कोणी आणला ते सिद्धांत आणून गेलो सिद्धांत कांबळे नावाचं वादळ कणकवली सिद्धार्थ नगर काय मी ब्लॉग बनवतो चला तुझी वस्तू थांब 2 मिनिटं थांब पहिला ह्या कापून तरी होते हा पुढचा काम भूषण करू घेत त्याला एकट्यानंच करू नको अरे आपल्याकडे भरपूर 3, 4, 5 सूर्य तू दिया घ्यावा रे बाबा ए भैया आणि आता बरं 5-4 सूर्य जा सगळ्यांनी कापा सगळ्यांनी गोल कापून घ्यावा भाई ना भारी वाटतं तर आंबे कापू घेतलेले असत एक नंबर तेजस फास्ट काम कर मसाला काय मसाला घेऊन येतो म्हणजे याचं मागं काहीतरी ह्या सांग पॉईंट सांग पुन्हा एकदा भूषण जरा म्हणजे आमच्या लोकांका समजा दे एकच मिनिट थांब तर मित्रांनो कसं असता की ही जी आंब्याची आतलो जर ते काय बोलतात आपण ते का किंवा गय कोर कोय असं म्हणतात गय कोय सॉरी कोय म्हणतात ते का पण तो काहीतरी त्याचं एक म्हणजे असं सीन असा की तो काहीतरी एकासाठी खायच्यासाठी जर उडवली तर त्यासाठी जर म्हणजे त्या पोराची ज्याचं नाव घेणार त्या पोराची ती काय असणार बायको असणार असं जो सीन तो भूषण काहीतरी सांगितलं भूषण नाही प्रेमिका सॉरी लहानपणी आमचं एक असं गेम होतो
कॅमेऱ्याकडे बघ. लहानपणी आमचा असा गेम होतो की आंब्याची कोय आंबे खाताना आम्ही हातात धरायची आणि अशी ती आम्ही ते दाखवतो एक प्रकार हा, तर तुमका तुमका समजा कृती दाखवीत भूषण. आणि ती कशी असता आम्ही तिकडे बायको खबर आमच्या लहानपणीची पाहिजे ती बायको इकडे जी बायको तिकडे असो हे ऐक रे काका भूषण काहीतरी दाखवता ही बघ ही बघ ही बघ ही बघ अशा प्रकारची कोय आणि ती धरायची कोणतं पण नागायचे कोय कोय त्याची बायको म्हणजे ही आता इकडे उडवली ना, म्हणजे इकडे कणकवलीच्या इकडेच्या साईडला कुठचा गाव हा समजा इकडे कनेडिया भिरवंड्या कनेडिया गाव. मग तेजस्वी प्रेमिका कोण असतात किंवा होणारी बायको असतात ती भिरवंड्याची असतात असं तो सीन असं ते लहानपणी तो ते सीन. आता हेमंत काय तर करू घे फास्ट. गोलंदाज मध्ये तू नाव कमवतोस. तर भूषणात मीठ मसालो टाकलेलो असा मिक्स करता असा आणि इकडे सगळे युट्यूबला क्रिकेट मॅच बघतात जिकडे आमका दुपारी जाऊचा असा. हे बघा आपल्याला इकडे जायचं आणि या मॅच मध्ये रशियन पाहुणे गेलेलो असा तो बघा बघा तुम्ही इकडे आपल्याला दुपारी जाऊचा असा खेळा. बघूया दुपारी जर ब्लॉग दाखवू भेटलो तुमका तर मी चालू ठेवीन. खोबरेल तेल कशा गवा एक नंबर वासच एक नंबर इलो. तो राम कशा घेऊन गेलो मग त्याला बोलवायचा ना. होय राम बाहेर होतो आता गेलो त्याला बोलवलाच ना. काय माहिती मी ना भाऊ तर अशा प्रकारे आमचा चकना बनतोय लोणचा. क्या बात कर रहे रे बाबा. होळी रे होळी. सगळ्यांनी खावा एक एक बाईट आणि आपले एक्सप्रेशन दाखवा. गल्या कसा एक्सप्रेशन दाखवा सगळ्यांनी आपापली. चला चोर्स एक नंबर हेमंत कसा तर मित्रांनो लोणचा संपलेला असा तुम्ही बघू शकता. मगाशी किती होतं लोणचा आणि आता किती आता बघा. तरी या माका वाटतं थोड्या वेळाने संपातच. हेमंत अजून बसलो असा खाली. बाकी सगळ्यांनी खाऊन मोकळे झाले. सगळे बोलतात सगळ्यांची पोटा भरली होत पण हेमंत म्हणता अजून मी खाणार. तर बघूया तेजस परत म्हणता मी परत अजून खातोय. आंबो कसो यो आंबो कसो यो हा मुंबईत भेटलो असतो आमका फुकट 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 भेटलो असतो भेटला मग कोणीला काय आत घेत नाही आम्ही सिद्धार्थ दिसलाय बघ हो सिद्धांत बोलला येतो का मगाशी इलेलो आंबे खाऊ आता लांब रावलो सिद्धांत ये सिद्धांत तर का आंबे आवडत नाही हा आवडले. तर मित्रांनो आम्ही सगळ्यांनी लोणचा करून झाला. आमचा लोणचा खालाव पण आणि जेवूक गेलाव आणि जेवून झाल्यानंतर सगळे आम्ही वाढीतच म्हणजे आमच्याकडे स्तंभ असा
तो बघा मी पाणी होताना दाखव. तर सगळे आम्ही आता जमला असाव. तर आमची आता पहिली सेमीफायनलची मॅच असा आणि आता हळूहळू सगळे प्लेयर जमा झाले आहेत. तर हे बघा भैया तयारी करून इलो, त्यानंतर तेजस इलो, राकेश जाधव इलो, त्यानंतर रोहित कांबळे इलो आणि असे थोडे थोडे प्लेयर जमा होतील. पुढे दोघं जण असतात ते बघा, सुशील जाधव असा, आपलं नितेश मोरे असा, असे प्लेयर जमतले आणि थोड्या वेळानं आम्ही आता जाऊ. तर चालू रहा ब्लॉगवरती. थोड्या वेळातच आम्ही जाऊ. मगाशी तुमका दाखवलं तिकडच्या ग्राउंडवरती विन्सन वागद्या गावात ते मॅची असत सुरू. तर आम्ही आता गेल्यानंतर मग तुमका मी पुढचं दाखवीन. तोपर्यंत जेवला नसलास तर जेवून घेवा आणि जेवून झाल्यानंतर माझ्या ब्लॉगवरती तू एक धन्यवाद सागर. विन्सन क्रीडा मंडळ वागदे आयोजित वागदे प्रेमी अबो बिल्डिंग चांगली करा, युट्यूब लाईव्ह हा. हे गाणं रे. वागदे क्रिकेटचा करार तसेच ओपन क्रिकेट आपण पाहिलं पहिल्या 2 दिवसांनी त्यामध्ये 4 संघांची निवड सेमीफायनलच्या सामन्यासाठी झाली होती. असाक मागा जागा काहीतरी भेटली. सेमीफायनलचा सामना हा वागदे अष्टपैलू वागदे समोराडी क्रिकेट संघाचे विजयी बसा काय होतोय भित्ती सोड, आणि बसा. अंतिम सामन्यात दाखल होतोय. त्यानंतर दुसऱ्या सेमीफायनलचा सामना सुरू होतोय. पावनदेवी साखरल बनाम सिद्धार्थनगर कणकवली. तसेच मध्ये दाखल झाले आहे रोहित कांबळे आणि त्यासमोर आदित्य सापळे. आदित्य सापळे रोहित कांबळे ही सर्व जोडी दाखल झाले आहे. दोन्ही खेळाडूंचं येईल याकडे लक्ष द्या. सीमारेषेच्या बाहेर कोणताही खेळाडू अथवा कोणताही प्रेक्षक जर झेल टिपतोय तर सन्माननीय राकेश चव्हाण यांच्याकडून अर्धा लिटर थंडा, चेंडू पुन्हा एकदा अतिशय वेगाने चेंडू फेकलाय. चेंडू जाऊन आदळलाय स्टँडवर. त्रिपाळाजीच्या स्वरूपात फलंदाज अनिकेत कांबळेचे बाद होईल. सन्माननीय श्री अक्षय मोरे यांच्याकडून विन्सन क्रीडा मंडळासाठी रोख रुपये 500 रुपयाची देणगी आली. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय. सचिन दुखंडे इथे बाद झाले. न्यू बॅटर गुरु राणे. धावसंख्या आपण पाहतोय 42 धावपलकावर पाहायला भेटतात. अंतिम षटकातील काही चेंडूंचा खेळ असेल बाकी आणि एक आक्रमक शैलीचा फलंदाज गुरु राणे हा मैदानामध्ये पावलं टाकतोय. गुरु राणे ऑन स्ट्राईक असेल. त्याच्या बॅट मधून मोठे फटके अपेक्षित असतील. बॅट ठिकाण विकेट किपर चूक करतोय. कॅच सोडली गेली आहे. एक डाव कंप्लीट केली गेली आहे. एका डावाचा भरणा स्कोर कार्ड मध्ये केला असेल. 4 षटकांचा समाप्त झालाय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 43-44 आव्हान ठेवलं जात आहे विजयासाठी. क्रमांक 4 आहे प्रगती पथावर. अनेक प्रेक्षक ही मॅच पाहत आहेत. तो बाजूने पाहिलं तर सर्व प्रेक्षकच पाहायला भेटतात. चेंडू आणि चेंडूला लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवलं. बॅटर ऋषीवाच्या बॅट मधून ग्रीनच्या चेंडूवर आला. पुढील चेंडू असेल. डाकू टाकाचा चेंडू होता. बॅट अँड बॉलचा निश्चित संपर्क होऊ शकला नाही. चेंडू शॉर्ट फायनल क्षेत्रात जातो. एक धाव झाली कंप्लीट. दुसऱ्या धावीचा प्रयत्न होईल का? नाही. एकच धाव समाधान मानावं लागेल. स्ट्राईक बदलले आहेत. दोन्ही सगळे ताकदवान फलंदाज आहे. कोणाकडे देखील स्ट्राईक राहिली तरी देखील षटकारांनी चौकारच पाहायला मिळणार. परंतु गोलंदाज त्यांना परती करावी लागेल आपल्या संघासाठी. एक नो चेंडू आला. त्यानंतर मात्र फेजच्या चेंडूवर षटकार. याचं परतीची भेट तोपर्यंत एक धाव. संगीत धाव संख्येने
दुहेरीमध्ये संगीत धावसंख्या परावर्तित होते 10 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. पहिल्या षटकाचा विचार केला असता सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली अनिकेत कांबळे याची. बाकीचे क्रमप्राप्त असलेल्या चांगल्या चेंडूला सन्मान देऊन एकेरी धाव घेणं आणि करत चेंडूवरती मोठा प्रतिकारात्मक हल्ला चढवणं हे सूत्र मैदानावरती पाहायला मिळते. यावेळी हेलिकॉप्टर उडवलं गेलं प्रदेश रावलेच्या माध्यमातून 2 क्षेत्ररक्षक झेल खाली. अनिकेत प्रदेश रावले याची खेळ बस झाला भाई ना मेन तो गेलो स्ट्रायकेट वरती सतीश लोरबे, नॉन स्ट्रायकेट वरती अनिरुद्ध ढोलम. गोलंदाजी मार्कवरती अनिकेत कांबळे ज्याने पहिले षटक पुढे गाठायला होतं तोच अनिकेत कांबळे पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. सतीश लोरबेच्या बॅटमधून चेंडू सीमारेषेच्या पार. षटकार. चला संदेश परब प्लीज आमचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपली प्रतीक्षा आहे. पहिल्या चेंडूवरती यावेळी मात्र अनिकेत कांबळे यांचे स्वागत केलं गेलं. षटकार टोकून संगीत धावसंख्या 21 धावा धावफलकावरती 44 धावांचा यशस्वी पाठलाग करायच्या हेतूने मैदानावरती जोडी सतीश लोरबे आणि अनिरुद्ध ढोलम. अंता चालता अंटा काय थंडा या विजयासाठी 11 चेंडू 23 धावांची गरज. गोलंदाजी मार्कवरती अनिकेत कांबळे. वापसी करणारी गोलंदाजी होईल का? फलंदाजाचा याच प्रकारचा दबदबा हा मैदानावरती पाहायला मिळेल. त्यावेळी मोठा पट्टा खेळायचा होता. जखडून ठेवणारी गोलंदाजाची कमाल मैदानावरती पाहायला मिळते. पुढे गोलंदाजी अनिकेत कांबळे याची. षटकार कसल्यानंतर देखील वापसी करणारी गोलंदाजी मैदानावरती होणं अपेक्षित आणि त्या अपेक्षेची पूर्तता ही मैदानावरती अनिकेत कांबळे याच्याकडून. संगीत धावसंख्या 21 धावा. चेंडू कोलवर टप्प्याचा चेंडू क्षेत्ररक्षक झेल कोणी संतुष्टात. संगीत धावसंख्या धावा धावफलकावरती 5 चेंडू 11 धावांची नितांत आवश्यकता. पावनादेवी सातरळ संघाला जर मेगा फायनल मध्ये गतवर्षीमध्ये प्रवेश करायचा असेल तर येणारे 5 चेंडू 11 धावा कराव्यात लागतील. या चेंडूवर किती धावा मिळतील या चेंडूवर काय असेल पंचांचा इशारा. दोन्ही आज या ठिकाणी जगनाच्या दिशेने त्यांचा चेंडू षटकार असल्याची खूण आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. पैसे लावू जाता रांडे धन्यवाद. तुझे येणारे 4 चेंडू आणि विजयासाठी धावा पाहिजे असतील त्या 5 धावा 39 धावा कंपल्सरी केस. या धर्तीवरती सर्व सामने आपण पाहतोय. आजचा शेवटचा दिवस आणि अर्थातच शेवटच्या दिवसामध्ये देखील तीच पुनरावृत्ती पाहायला मिळेल. येणारे 4 चेंडू 5 धावांची गरज. स्ट्रायकिंगच्या दिशेने आपल्याला एका मोठ्या फटक्याची खेळताना अनिरुद्ध ढोलम पाहायला मिळते. त्यावेळी छत्तीसगडचा चेंडू वाचण्याचा प्रयत्न जरूर केला जातो. गोलंदाज रोहित याच्याकडून वापसी करणारी गोलंदाजी मैदानावरती होते ती म्हणजे गोलंदाज सिद्धार्थनगर कणकवलीच्या रोहित कांबळे याच्याकडून. 3 चेंडू शिल्लक 5 धावांची गरज. स्ट्रायकेटवरती अनिरुद्ध ढोलम तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज रोहित कांबळे. शर्तीचे प्रयत्न दोघांचेही मैदानावरती पाहायला मिळतील. अखेरच्या क्षणी मात्र कोणाचा विजय होईल कोणाचा विजय सामन्यावरती शिक्कामोर्तब केलं जाईल येणारी वेळ येणारा काळ हा निश्चितपणे सांगून जाईल. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता अनिरुद्ध याला. आता मात्र पुन्हा एकदा सामन्यामध्ये रंगाचं पुन्हा एकदा वर्चस्व हा गोलंदाजाचा सामन्यामध्ये कायमस्वरूपी पाहायला मिळतो. गोलंदाज रोहित कांबळे आता चेंडूंवरती 8 धावा. सामान्य जॉकी सावंत यांच्याकडून पुन्हा एकदा 100 रुपये पारितोषिक लावण्यात आले. कोणत्याही गोलंदाजाने षटकार मारला तर 100 रुपये. किती धावा मिळतील या चेंडूवरती काय इशारा पंचांचा. षटकार अनिरुद्ध ढोलम.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलास आम्ही मॅच खेळू गेलो सेमीफायनलचा सामना हरला हो. सगळेजण आता तोंड वाकडा करून येतील. तर ते याच्या अगोदरच मी हे व्हिडिओ संपवत आहे. जर तुमका माझा व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आमचा कोकण ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे तुमका माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. तर मग चला रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय. आता मी तुमका डायरेक्ट भेटतो आहे पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.